कविता आणि कवितेचं नाव आहे स्वप्न. चंद्र उगवला. नाही. चंद्र उगवला. चंद्र उगवला आकाशी, मंद झुळूक वाऱ्याची. मिटल्या नयनांनी रात्र झाली अधिकच श्यामली. चित्र अवतरले हलकेच सामोरी. उभी होते मी हिमालयाच्या पायथ्याशी. शुभ्र धवल हिमते थंड. शुभ्र धवल हिमते थंड. किती आल्हाददायक हा परिसर. भोवती झाडी हिरवी होती नटली. पिवळी फुले सुकुमार दिसली. लाल चेरी वेड लावली. मज नदी किनारी घेऊन गेली. नौकाही होती तिथे उभी. नौकाही होती तिथे उभी. जणू माझ्याच साठी तिष्ठत होती. नौकेनेच मज दिला इशारा. नौकेनेच मज दिला इशारा. म्हणाली उभी का तू अशी बावरी. पैस अशी तू निवांत माझ्या सखी सावली. शांत थंड निळाशार तळ्यामध्ये. शांत थंड निळाशार तळ्यामध्ये प्रतिबिंब दिसले माझेच मला. खुदकन हसले पाहून मीच मला. जणू नव्याने पाहिले आज मीच मला. मग दिसला मजला राजहंस. मग दिसला मजला राजहंस. काय बाई ऐट त्याची. असावा हा राजदूत की देवदूत. वरी नवे दिसले पक्षांचे थवे. वरी नवे दिसले पक्षांचे थवे. हितगुज त्यांची किती चाले. किलबिल त्यांची वाढू लागली. किलबिल त्यांची वाढू लागली. कानी स्वर त्यांचे गजबजू लागले. जरा विसावा घे मी म्हणू लागले. मज अजून निजू दे मी म्हणू लागले. इतक्यात सोनेरी किरणे गेली स्पर्शून मजला. इतक्यात सोनेरी किरणे गेली स्पर्शून मजला. उठ सखी तू म्हणू लागली मजला. प्रत्यक्ष सूर्यनारायणच अवतरला सामोरी. प्रत्यक्ष सूर्यनारायणच अवतरला सामोरी. आता रात्रही सरली होती. मग नयन माझे उघडता. मग नयन माझे उघडता. कोकिळ मैना आणि चिमण्या विचारू लागल्या मला. कोकिळ मैना आणि चिमण्या विचारू लागल्या मला. सांग सखे काय पाहिले तू स्वप्नी. आज कोण आला होता तुझ्या स्वप्नी. मीही उत्तरले तितक्याच हर्षाने. मीही उत्तरले तितक्याच हर्षाने. साक्षात हिमालयाच अवतरला होता माझ्या स्वप्नी. शुभ्र धवल सुंदर शीतल उंच अति उंच असा तो. शुभ्र धवल सुंदर शीतल अति उंच असा तो. साक्षात हिमालयाच अवतरला होता माझ्या स्वप्नी. साक्षात हिमालयाच अवतरला होता माझ्या स्वप्नी.